first time I remember coming here was in 1962. It was like something out of the world, like a fairy tale. When we came here, it was such a huge, big house with everything just beyond our dreams. The first thing we did was to go and visit Mahalakshmi. It was called as what? Dhool Bhet. So even just washing our legs, we first came in, and that first time when we joined our hands and saw her, that was something just, I don't know, you just felt something inside. You can't express it. ही जी आमची घंटा आहे ना, तिकडे मुलांना मारायचं नाही किंवा वाईट विचार नाही बोलायचं, म्हणून तिकडे कोण जात नाही तिकडे सहसा. बाहेरच्या लोकांना समजत नाही, पण त्या तेवढ्या एरियात कोणी जात नाही, म्हणजे तसं हे करायला आहे. ते चांगले सुविचार म्हणजे मंगल होईल अशा पद्धतीने तिथे बोललं पाहिजे. का देवीला प्रार्थना पाहिजे, काय असतील तुमचे गाराणी म्हणा किंवा काय, ती देवी ऐकते. आणि आमची ही आहे ना अशी जागृत आहे. म्हणजे तुम्ही आता मला जास्त हे आहे म्हणून मी सांगतो असं नाही, पण मला पण अनुभव आला. माझं कधी काय वाईट झालं आहे. आणि आपल्या घरातल्या मुलींना हे वरदान आहे की काही कोणाला स्किन डिसीज वगैरे झालेला असेल तर त्यांनी देवीचं पाणी म्हणजे तीर्थ आठवडाभर 10 दिवस असं घातलं म्हणजे तेव्हा एकदम शुचिर्भूत राहायचं, एकदम पवित्र राहायचं, असं ब्रह्मचर्य वगैरे असं तसं करून म्हणजे ज्याला पाणी घालणार त्यांनी आणि त्यांनी पण तसं घातलं स्किन डिसीज बरे होतात. असं आपल्या घरातल्या मुलींना वरदान आहे. You know, from the childhood, our parents and all others told us about the miracles that happened with Tirtha. And we were always given little Tirtha whenever we went for pravas and all that. And I remember as a child, when we came here, we were to go to Mumbai back, and they took prasad. And somehow we were not getting prasad to go to Bombay. इकडे पटकळणी म्हणून झाड आहे, त्याच्या पाकळ्यात त्या लावायच्या, लाल कलरच्या असतात, ते असं लावायचं चिकटं, असं पाण्यात बुडवायचे लावायचे. 52 प्रसाद असतात वेगवेगळे, आणि त्याचा प्रत्येकाला अर्थ वेगवेगळा आहे. त्याप्रमाणे विनवणी करून तिकडे हे लावल्यानंतर विनवणी करतात, लगेच नाही, आणि ते प्रसाद मागतात. नाही झालं तर परत विनवणी करतात, परत विनवणी करतात. देव नाराज नसतो. After a week, we got prasad that we could travel. And this was the first time I saw something that everybody was sitting there praying, ki amala prasad de. And the flower petal wasn't falling. Actually, it is a power. We say she is Devi or the goddess or whatever it is. This is only Shakti, and that is the idol to prove that this is a Shakti is here. Though we are a spiritual family and there's a goddess in amongst us, everybody is a different kind of a believer. Like there are some, like my grandmom, who are very traditional, very ritual oriented, and then there were other people like my dad who they were not into rituals. They just believed in self prayer and that's it, you know. And our both beliefs were as strong. घर बाहेर चांगलं जुनं आहे, 300-400 वर्षापूर्वीचं. आपल्या पूर्वजांना इकडे ही देवी दृष्टांत देऊन आलेली आहे इकडे, आणि सगळ्यांचं सामायिक घर आहे. पण ज्यावेळी घरात फिरतो त्यावेळी समोरच एक खड्यात औदुंबराचं झाड आहे, ते दत्ताचं निवासस्थान मानलं जातं. आणि त्याचं महत्त्व असं आहे की दत्त हा आपली बऱ्याच संकट आहेत ती निवारण करतो. पहिलं घर हे इथे जवळ त्या 400-450 वर्षापूर्वीचं हे आमचं घर आहे. आणि तो भाग जो आहे तिकडचा तो नंतर आता 200-300 वर्ष झाली आहेत. तो ही वास्तू, ह्या इथे वास्तू आहे ह्याच्यात. आणि इथे तिकडे पुढे ती देवी पूर्वी होती असं आमचे पूर्वज. म्हणजे आता ऐकून माहिती इथे होती देवी, तिकडे गणपतीपुळे आहे ह्या इथे बाजूला. पण आता तसं नाही, आता ते तिकडेच मी माझ्या जन्मापासून मी तिकडेच बघतो आहे. त्या आता जी जागेवर देवी आहे तिथे देवीची खोली तशीच होती, सारवलेलंच असायचं सगळं. आणि रांगोळी काढलेली असायची, समय लावले खाली ठाणवण वगैरे ठेवून सगळं दिवे हे करायचे. आणि
आता दिसतं तसंच आहे ते सगळे फ्रेम बीम सगळं तसंच आहे म्हणजे तेवढ्याच साईजचं ते तर त्यात काय फरक केलेला नाही फक्त काय टाईल्स वगैरे लावून केलं आहे. When we would land here in Mandrem and we would enter the house, we would just run because to come from a urban city and to have a house with so much space for kids to run around. So that whole magnitude of space was like, you know, wow, this is like our house. It was like a field for us. And then of course the Mandre beach. Like we would climb the dune and go down and it was like this isolated beach and our eyes would lit up in awe and man, we used to think we own that beach. Like, you know, this is our beach. Nobody comes here. माझ्या लहानपणी इकडे मी बघितली ती 40 एक माणसं बघितली त्यावेळी घरात लहान मोठी धरून देवीचे दिवे बिवायचे पेटायचे रात्रीचे इकडे समयाच होता सगळा हे नव्हते अंडे लावलेले हंडी वरती माडी होती आपल्याकडे वर पुढच्या साईडला आणि लाकडी म्हणजे होती जिन्यातून वगैरे ना आम्ही वरती बसायचो. Going up to the Madis and seeing those huge utensils. And when we were playing, we used to go and hide into those utensils. They were so huge. हा मेन दरवाजा मेन आता तिथे बाहेर नुसते टाळ वगैरे काहीतरी लावतो बाकी तसं नाही. कडी नाही आडात आहे आडात आहे आडात म्हणजे काय होतं की हा देवीचं हे आहे ना त्यांना कुलूप लावायचं नाही त्याचं कुलूप घालायचं नाही ते नुसतं आता ते कढीबिडी आहे ना ती नंतर आलेली आहे पण त्याला काही नव्हतं नुसतं प्लेन होता तो आणि खाली होतं हे हे उंच बरंच झालं आहे ते खाली होतं सगळे आणि याला उमरे म्हणतात ते वर होते म्हटलं का हे मधला पार्श्व आतमध्ये खूप झाडी सगळी सारवलेली जमीन. लहानपणी जेव्हा आम्ही यायचो किंवा आमची मुलं लहान होती तेव्हा कुठच्याही मिनिटाला समुद्रावर जाऊ शकायचो विहिरीवर जाऊन आंघोळ करायचो विहिरीवर उभं राहून मग पेज आणि फणसाची भाजी आणि असं जेवण व्हायचं. शेणाच्या जमिनी होत्या शेणाच्या ते जमिनी पण एक होत्या वेगळं कंदील feel होते असतो. दिवे नव्हते पेपर नाहीत रेडिओ नाही त्यापैकी एकदा तुम्ही इकडे आलात की तुम्ही जगापासून साफ तुटलेले असायचात तेव्हा. चतुर्थी हा सण गोव्यात म्हणजे प्रसिद्ध सण आहे. जी माणसं वर्षभर घर उघडत नाहीत ती चतुर्थीच्या दिवशी आणि पंचमी दिवशी इकडे भेटतील तुम्हाला. आणि एक गोष्ट दुसरी म्हणजे आपण आपला जो गणपती आहे ना तो आपण विकत आणत नाही. लोक गणपतीची मूर्ती विकत आणतात आम्ही विकत नाही आणत. तो गणपती करणारा माणूस इकडे येतो आणि गणपती बनवतो मातीचा. माती ही शेतातली असते आणि 6 कुटुंब आहेत 6 कुटुंब त्यांना गणेश भाटलेकार म्हणतात. भाटलं म्हणजे एरिया असे म्हणजे शेताचे जमीन. नागपंचमी झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी 6 जण एक मोठे मातीचे गोळे आणतो आणि तिकडं आणून ठेवतो. माती आमच्याकडनं नेतात आणि 7 गोळ्यांचा तो गणपती आम्हाला तिथं बनवावा लागतो आणि आम्ही तो अजूनपर्यंत यंदासुद्धा तिथं बनवलेला आहे. गणपतीला लागणारं डेकोरेशन जे असतं जे आपण शहरात राहून थर्मोकॉलचं डेकोरेशन आणि करतो तर कोकणात खास करून माटवीचं डेकोरेशन जे असतं ते सगळी म्हणजे वाईल्ड फ्लावर्स यूज करून केलं जातं आणि बायोडिग्रेडेबल असतात. मी करतो गणपती माझ्या अगोदर माझा भाऊ करायचा त्याच्या अगोदर बापू म्हणून इकडे हे होते ते करायचे त्याच्या अगोदर मास्तर बाबा म्हणून होते ते करायचे त्याच्या अगोदर राजीवचे आजोबा करायचे म्हणजे भिको अण्णा काय म्हणायचे त्यांना ते करायचे असे घरातलेच लोक करतात अजूनपर्यंत बाहेरचं कोण नाही आणि देवीच्या कृपेने ते चालू आहे त्याच्यात काही फरक नाही. आमचा गणपती मांजरेकरांचा गणपती गेले 400-500 वर्षापासून इको फ्रेंडली गणपती आहे. हे आता नवीन इको फ्रेंडली ग्रीन गणेश आणि आपण जे म्हणतो ते आम्ही एवढ्या वर्षापासून फॉलो करतो त्याचा मला फार अभिमान वाटतो.
चतुर्थीच्या दिवशी सकाळी आम्ही 10 वाजता इकडे येतो 6 जण आणि जो गणपती तयार केलेला आहे तो उचलून तिकडे ठेवतो, महालक्ष्मीच्या दारावर ठेवतो, मग ते आत घेतात, आम्ही आत जात नाही. We all ladies, we really enjoy to make the modaks that we do every year. It's like we never meet in Mumbai. Though we all stay in Mumbai, we hardly meet them. But this one occasion of Ganpati, we all come together and to work in the kitchen together is fun. Best part is when we sit in the balka, all of us together singing. आम्ही कसे पण गातो and we really enjoy. Little children also have a opportunity to perform. छोटी छोटी मुलं इथे डान्स करतात. Me and Daddy, we were the first couple to dance here in this little bit of dancing floor that we have here. So Ravi Dada expects us to dance every year. On one particular day which I remember, 40 to 50 people sang one tune in one voice. That was the best day of mine in Goa on Ganpati. That's what I'm saying. So it's something that gets the whole family together, and these days you do require something that pulls you here together. And I'm very, very happy that all of us congregate here to meet up and have a little outing together. विसर्जनाच्या दिवशी गावातले घरोघरी असलेले गणपती आमच्या घराकडे येतात. इथे येऊन देवीचा प्रसाद घेतल्यानंतरच ते विसर्जनसाठी जातात. आणि ही परिस्थिती तुम्हाला कुठेही ऐकिवात सुद्धा सापडणार नाही. याचं कारण काय तर देवी आहे. देवी आहे, देवीसाठी ती लोक इकडे येतात, कळलं की नाही. आणि नंतर ती आम्ही प्रसाद ठेवल्यानंतर ती विसर्जनाला जातात. There were times which I have seen about 40 odd Ganpatis would come. They would be kept in line along the veranda, and then people from our house would put curd on that was the custom there on their hand, and then they will take their Ganpati for Visarjan. मग गणपती आहे तो आम्ही उचलून त्याला हे बांधतात वाशे हे बांधून ही 6 माणसं आम्ही बरोबर चालत समुद्रावर घेऊन जातो. सर्वात शेवटी का मग महालक्ष्मीचा गणपती घेऊन जातो आणि तो घेतल्यानंतर मग सर्व तिथं विसर्जन करतात, आरती करतात, भजन करतात, तवशी नारळ वगैरे फोडतात. तिथं सर्व देवाला परत ते ताटावर ठेवतात, देवाच्या पाटावर ठेवतात आणि मग विसर्जन करतात. हा मांजरेकरांचा गणपती नसून देवी महालक्ष्मीचा गणपती आहे. तर महालक्ष्मीची सेवा केल्याचं समाधान मिळतं. So we keep all our other work at bay for that particular period and somehow managed to come in here. And though others have not been, but now I think the new generation which has come in, the more and more they've got into the whole system here. I think that it's becoming a larger and larger family, and that's very heartwarming in fact. फॅमिली ट्री मी जी काढली ती अत्यंत आता सगळ्यांनाच उपयोगी ठरते. फॅमिली ट्री पूर्वी काय होतं, कोण आला तर त्याला पूर्वीपासून विचार म्हणजे त्याची सगळी विचारपूस करावी लागत होती की तू बाबा कुठून आलास, तू कोणाकडचा, तुझं आमचं रिलेशन काय वगैरे वगैरे. ते आता सगळं सोयीस्कर झालेलं आहे बिकॉज ऑफ दॅट फॅमिली ट्री. It's quite interesting also to know that in which generation do we belong to, and it's also interesting to spread that knowledge to our legacy or our kids. तुमच्याकडे 15 जनरेशन्सच्या आधीचा डेटा आहे. No other family, at least my friends, none of them have such a big family. The max to max a great grandfather, nothing beyond that. We really have a big lineage and it's very nice to understand. It's better than to study history of Akbar and Babur. It's better to study the Mandrekar history. And it's right from great grandparents. I don't think any families that I know of, they have so much of
history. We Mandrekars are the descendants of Dev Sharma, who was a Vatsagotri. He's one of the Saraswats who came from North India, from a place called Kanauj, along with 30 families, and settled on the southern banks of the Zuari river in a place called Koshasthali, which is in today's date called Kortalim. These were the second batch of Saraswats which came from North India to Goa in the year about 1750 to 1780 before Christ. Saraswats who came during those days had been given the name of Shenais or Sheni because there were totally 96 families. First batch with 66 families and then the second batch with 30 families. And they were all given villages for their settlement. So these were 96 villages. And Shenwai is what the 96 means. And that is how they got their surname. The Saraswats, after they had settled on the southern bank of Zuari, were continuously on the move into various parts of Goa, Karnataka and the region nearby, owing to the upheaval in those areas because of the change of rulers from time to time. Our family is said to have moved during a certain period towards the north, and they had settled from the Kushasthali area towards Hadfade, which is the Arpora of today. I have come across a book called Kokan Akhyan. In that book, there is a mention of how and when Mandrekar came to Mandre. हडफडे ग्रामाहुनी येऊन मांद्रे भूमी साधिले. मांद्रे प्रभूंनी जोडिले त्यास 200 वर्षे झाली आणि मांद्रे सत्य शेणवाई यांनी वृत्ती साधिली यास वर्षे झाली 200. It is understood from Konkan Akhyan that our family has migrated from Hadfade to Mandre in the year about 1521. The reason for their migration may be not known in detail, but the thing was again religious persecutions. This family was led by a person called Satya Shivnai, also known as Sadashiv Shanai. These were primarily 3 families settled in the place called Wangad Bhatle, and this is what Wangad is. They were the people who were the people who came, who had the authority and who owned the lands. They were the Wangads of that particular area. वांगड भाटल्याला जे राहतात त्यांच्यापैकी एक जण इकडे भेटायला आला होता आणि मग तो मला म्हणाला की तुमची फॅमिली पहिली तिकडे राहायची वांगड भाटल्याला. लहानपणात मी जायचो तिकडे तर तिथे ते दगड होते म्हणजे तिकडे घर असणार आजूबाजूला आणि तिकडे दिवाल होतं पिंपळाचं मोठं झाड होतं पण तिथे तो संध्याकाळचे दिवा लावायचे वास्तू होती ना तिथे तिथे म्हणून ते तिथे अजूनपर्यंत दिवा लावतात ते तिथे आता देऊळ बांधलं आहे नागाचं आहे तिकडे परत ते समजलं का पण ते तसं आता तिथे काहीच नाही लोक इकडेच येतात. In 1521 when these people came it is understood that Sadashiv Shanai was the leader. He was the man who had the charisma and the leadership amongst the other families. So he's revered even today, and that is why we have his idol in the temples in the village, because he is considered the first person of this village. ही जी देवस्थानं स्थापित झालेली आहेत सगळ्या म्हणजे गोव्याच्या तरी प्रत्येक गावामध्ये ती देवस्थानं स्थापन करताना 5 वांगडी म्हणजे 5 जे पंच हे एकत्र यायचे. जास्त करून प्रत्येक गावात म्हणजे पुष्कळशा गावात हे वांगडी सारस्वत समाजाचे असायचे आणि या जागेत या देवस्थानच्या आवारात ही सगळी पंचायत इकडे चालायची. We are Vatsagotri today, but as per the book, was the book says, Mandrekar Atri Gotri Puratana, Vatsagotri Kholkar Nutana, कुळदैवत महालक्ष्मी आणिली, सीमा साधोनी गावी राहिली, जगी साधारण ख्याती झाली, विषाचे निर्विष होत असे. Our ancestor, the Satya Shenwai, he used to go to Kolhapur Mahalakshmi Ambabai for his
paying his respects. दरवर्षी येतं. मग वय झाल्यानंतर त्यांना काही जाणं तसं 1 वर्ष जमलं नाही, तर त्यांनी देवी कसे बसे गेले अगदी तिकडे देवीला सांगून घेतलं की मला परत यायला मिळेल की नाही मी सांगू शकत नाही म्हणून. आणि नंतर घरी आल्यावर त्यांना स्वप्नात देवी आली दृष्टांतचा की मीच येते तुझ्याकडे, ती अमुक ठिकाणी अशी मी झाडात आहे, डोलीत अशा झाडाच्या डोलीमध्ये होती, तिकडनं तू मला घेऊन घरी चल म्हणून. मग मंगेशाला प्रसाद वगैरे लावला, तिकडे गेले सगळेजण, म्हणजे घरात तिकडे तेव्हा खूप जण राहायचे ना, सगळेजण गेले तिकडे. ॲक्च्युअल होती म्हणजे जसं त्यांना दृष्टांत झालं त्याप्रमाणे. मग घेऊन आले आणि प्रतिष्ठापना केली असं. Subsequently to Sadashiv, he had a son called Ramchandra, who became the Khoth of the village. Because what used to happen in those days is they used to bring people from various nearby places for carrying out various activities, not only in their house but also for their deity, for the cultivation and for various reasons. So the only way is to bring people, entice them to come in, give them land, give them shelter, and these people had to carry out these tasks to ensure that the land continued to be with them. So this is how the village grew, because they brought in various other people for various activities. The Ramchandra Shenoy was our second generation, and during the course of the many years he had 2 sons who then had further generations. They were part of the families that migrated in the year around 1680. One family, it is understood, of Ram Shenoy and Soiro Shenoy went towards Karnataka. They finally settled in a place called Ranzal, and today these people are known as Ranzalkar Shenoys. Ranjalkar is one whose surname is necessarily Shenoy, who is hailing from Ranjal. Their deity, Kuldevata is Mahalakshmi. हम वत्स गोत्र के हैं और हम मांद्रे के ही हैं. जब उधर से आने का वक़्त में मूर्ति को हाथ लगा के मूर्ति लेके आने के लिए सोच रहे थे, तब माताजी ने कहा कि मूर्ति नहीं उठाइए, कलश में मुझे पूजा करो, मैं अनुग्रह करता हूँ. ये आशीर्वाद का अनुसार उधर से कलश लेके आके इधर पूजा करते हैं. There was another section which moved towards Kasarpal. Kasarpal is nothing but Bicholi, and this gentleman's name was that time Mukund Shenoy, or in short he was called Kund Shenoy. He also had carried a kalash, and his family is today there, and they are called शेणाय मांद्रेकर. आमची ओरिजिनली फॅमिली याच गावची, मांद्रे गावची, पण जवळजवळ 350 वर्षापूर्वी आमची फॅमिली डिचोरीला स्थायिक झाली. खूप लोक मायग्रेट व्हायचे ना, ते देवीचा कॉल घेऊन तिथंच देवी आपले स्थापन करायचे. आमचं तसं झालेलं नाही. आमचं फक्त इकडून तीर्थ जे आहे ना देवीचं, ते घरी आम्ही नेतो. त्या कलशमध्ये पण ते तीर्थ असतं, आणि आमचं बाकी सगळं जे आहे ना ते इथंच आहे. One of the brothers of Soiro Shenoy and Kund Shenoy, or Mukund Shenoy, was Lakshman Shenoy. He stayed back in Mandre, and he had one son called Pol. Pol Shenoy is the person who shifted from Wangad Bhatle to Junaswada, and that is the year approximately early 1700s. Pol Shenoy had 4 sons, Lakshman, Ramchandra, Ganesh and Raghunath. But the king of Sanwadi had his reign going around in that time. They wanted to control the whole area, so they removed the khoti, or the land ownership, from us and made us desais of the land. They got Deshki in the year about 1750. We were supposed to change our name from Shenoy to Desai, or Shenoy Desai. However, our family preferred to call themselves Dev Mandrekar because of the Devi being in our family, and we opted out of calling ourselves Shenoy Desai. In this process,
we became second Vangads. And the first Vangads went to Shenai Desai, who are also who stay in our village. During our generation 9, about in 1810, the family had split into 4 different controls. And that is the year when Vatsal process also started in the family. All the expenses involved in the upkeep of the deity, that is Apne Mahalakshmi Devi, it was assigned to one particular branch of the Mandrekar family. All that was the property of the people who will look, and all the expenses will be done by that family, and that is called Varsal. इथे 4थी पर्यंतच शाळा होती, समजलं का. पुढचं शिक्षण बाहेरच घेतलेलं आहे सगळ्यांनी. काही रत्नागिरीला गेले, काही तिकडे मुंबईला गेले, असे गेलेले आहेत. When I came for the first time, I felt out of place because everybody was attached to his family and the representative or whosoever it is who was settled in Goa. So we used to be called separately when there was no function. We used to be called separately for tea or coffee or maybe lunch or dinner. So I felt out of place because those people who used to meet, sit together, play together in Mumbai, after coming here we thought that we are separated unnecessarily. 1961 साली एक वादळ झालं होतं. त्याच्यात औदुंबर जो आता आहे तो आधी पडला होता. तर त्याच जागी दुसरा एक औदुंबराचं रोपटं आलं. ते दत्ताचं स्थान असल्यामुळे तिथे त्याचं परत पादुका पुनर्स्थापना करायचं हे एक फंक्शन झालं. बरेच मांद्रेकर मंडळी जमली होती. गाव जेवण होतं एक दुसऱ्या दिवशी. दुसरं फंक्शन असं झालं की 1970 साली गाभाऱ्याचं रिनोव्हेशन केलं. तर त्यावेळी नवचंडीचा पण यज्ञ झाला होता. हे जे फंक्शन जी आहेत ही बाबूराव काकांच्या इनिशिएटिव्हमुळे झाली अँड दॅट ॲक्टेड ॲज अ ट्रिगर फॉर फॉर्मिंग अ ट्रस्ट. Babura Kaka used to come to our house and he used to discuss with my father. Everybody used to come here, but everybody was separate, everybody was different. There was no united effort. So probably he thought that how to bring everybody together under one platform. That's what something means what. What could bring everybody together and what could bind them together. And that is how this idea of the trust was floated. First everybody opposed because there was a Varsal system and everybody's income would have stopped because of him. But he said no, I will do it because he was having the foresight. He was a visionary and he saw this. I mean, I think he sort of visualized. You have to give him credit for what he thought and what he has made it today. Otherwise, maybe like other families, our house would have also collapsed and gone. त्यांनी खूप मेहनत घेतली म्हणजे चालू करूया सगळ्यांना एकत्र आणणं. नाहीतर असं इकडे सुद्धा राहत होते ते नंतर एक एक कमी झाले म्हटल्यावर कोणाचं येणं जाणं किंवा संपर्क कसे नव्हते. मग त्यांनी अक्षरशः प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्यांना एकत्र करून मग ते ट्रस्ट स्थापन करून असं सगळ्यांना. आता तरी लेटरनी वगैरे कामं होतात किंवा आता तर आणि पुढे ईमेल. पण त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्यांना एकत्र केलं. आपले फॅमिली सगळे अगदी कुठे कुठे राहत होते त्यांना गावच्यांना पण सगळ्यांना एकत्र करून खूप मेहनत घेतली त्यांनी. त्यामुळे एवढं नावारूपाला आता आपण सगळे एकत्र आहोत आणि सगळं त्यांच्यामुळे मुख्य. Then Dr. Kaka, that is Dwarkanath Ravji, and Jivaji Narayan, that is what popularly known as Saibu Adoba, two of them came forward, donated money and formed a trust, because trust can be formed only by a third person donation. Generally, otherwise it will become your family own trust, your own family, nothing else. So they donated then in 1971 2,000 rupees. A trust deed was made, and in my opinion 3 trustees were the first trustees, namely Babura Kaka himself, though he was not a settler of the trust.
then Fati Mandrekar, popularly known as Fati, but real name is Prabhakar Shantaram, if I remember right, and Mangesh Dada. They were the first trustees. The trust looks after the daily puja path and all of the deity, as well as there is a Ganesh Chaturthi festival that goes on. Some years back we have installed a donation box for all the devotees who come to Mahalakshmi, and every year on Ganesh Chaturthi day we open the donation box. ट्रस्ट जो आहे तो आता यशस्वीरित्या पार पडला आहे. त्याच्यासाठी मॅनेजिंग ट्रस्टीज आहेत मधु काका उर्फ महेश्वररावजी आणि मोतीबाई उर्फ सीताराम मंगेश मांजरेकर यांनी खूप मेहनत घेतली आहे. घराची रिपेअर केली, डागडुजी केली आहे, रंगकाम केलेलं आहे. याचं श्रेय ह्या मॅनेजिंग ट्रस्टीजना जातं आणि तेच काम पुढे उदय मांजरेकर हे चालवतात आहे. आता हा चतुर्थीचा सण एवढा मोठा का झाला तर पूर्वी ट्रस्ट नव्हती, आमच्याकडे संडास नव्हता, बाथरूम नव्हता, हे सगळीच अडचण आम्हाला होत होती. त्याच्यामुळे एवढी मोठं हे फंक्शन सेलिब्रेट नव्हतं. जेव्हा हे सगळं झालं, ट्रस्ट झाली आमची, तेव्हापासून सगळी मंडळी वाढली आणि देवीचा उत्सव आनंदाने करायला सुरुवात झाला. देवीला पण ती इच्छा असेल ना हे सगळं करायचं. त्या लोकांपैकी आहे ज्याने मांजऱ्याचं ग्रॅज्युअल ट्रान्सफॉर्मेशन बघितलं आहे. म्हणजे कसं पूर्वी हे कुणी आम्ही 8 लोक म्हणजे 8 ते 10 इकडे सगळे देवीचे हे करायचे उत्सव वगैरे. आता तसं नाही आहे, आता पुष्कळ लोक येतात आणि मला आनंद वाटतो जेव्हा आता ह्या जगामध्ये न्यूक्लिअर फॅमिली ज्या असतात आपापलं हे करतात तेव्हा एवढी लोक येऊन सण साजरे करतात. म्हणून कर्नाटकमध्ये ते येतात. शेणोय म्हणून जी फॅमिली आहे ती कर्नाटकमध्ये आहे. ती म्हणतात ही आमची देव. त्यांनी तिकडे कलश ठेवला आहे. ते नेहमी वारंवार येतात, बरेच येतात, जवळजवळ 2 गाड्या घेऊन येतात माणसं. आणि इथे त्यांना जे काय करायचं आहे ना ते मुंजी म्हणा किंवा इतर काही गोष्टी पूजा बिजा ते इथे येऊन करतात मोठ्या प्रमाणात. Father and father, they are talking like this. Our Kuldeva is in Mandra. So we came from Bangalore. हमारा मूल तो मांद्रे का है. जब जब गोवा को गया हूँ मैं उधर गया क्योंकि वो हमारा देवी है. वो अपनापन है ना वो उधर मिलता है. और इधर का अंतर एक है कि उधर मूर्ति है, रंजाल में मूर्ति नहीं है. मगर जो माता जी का शक्ति जो उधर पूजा करते हैं और अर्चना करते हैं वही इधर करते हैं, वो एक ही है. मगर बाहर से जो दिखावा है, दिखने का है, उसमें अंतर. उधर मूर्ती है, इधर कलश है. इथं जी सगळी देवकृत्य आहेत तेवढी देवकृत्य आम्ही तिथं घरी करतो. आम्हाला समजा एक कुठलं आमचं लग्न कार्य असेल किंवा मुंज कार्य असेल तर आमची पत्रिका आम्हाला इथंच द्यावी लागते. आम्ही इथंच येऊन देतो. आमचा सगळा मान इथंच आहे. सबसे क्या है कि हमको उधर जाके हमारा जो प्रार्थना करने का है और एक नमस्कार करके आगे जो दिल को एक खुशी मिलता है ना वो किधर भी नहीं मिलता. आमचं सकाळी उठल्यापासून सुरुवात म्हणजे देवीकडे आता आपण बघितले की नंदादीप जे चालू आहेत ते प्रत्येकाच्या नावाने तिकडे नंदादीप लावलेले आहेत. तर त्या आधी सकाळी उठल्यावर ते आधी नंदादीप सगळे गेलेले विजलेले वगैरे असतील तर ते लावणं. त्याच्यानंतर इकडे आपली समोर देवाची विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी आणणं. थोडं पवित्र स्थळ आहे ते. जरा कुठे काही जरी म्हणजे आपण काय भ्रष्टाचार म्हणतो इकडच्या भाषेत, तर तसं काय झालं तरी त्या विहिरीकडे दाखवून दिलं जातं.
म्हणजे तिचं जे आसन आहे नाग, तर तो येऊन तिकडे बसतो आणि त्या स्वरूपाने तिकडे दाखवून देतो तो की काहीतरी चुकलेलं आहे इकडे देवीकडे, कोणाच्या हातून का असे ना काहीतरी चुकलेलं आहे ते तिकडे दाखवून दिलं जातं. एवढं ते पवित्र स्थान आहे आणि त्या विहिरीचं पाणी दररोज आणून देवीकडे अभिषेक केला जातो. अभिषेक पूजेच्या आधी होतो, मग पूजा होते आणि ह्या महालक्ष्मीचा वार शुक्रवार असं धरून आपण शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे अभिषेक पूजा आहे ते करतात. संध्याकाळी ती आरती महाआरती असते, त्याच्यानंतर गावातले इकडचे भजनी मंडळ येतं आणि संध्याकाळी भजन वगैरे केलं जातं देवीकडे. आमचं एक देवकार्य त्याला अजूनपर्यंत ते सगळं करतात. ते देवकार्याच्या वेळी जे हे करतात त्याला ते मनगणं करतात. मनगणं म्हणजे चण्याच्या डाळीची खीर आम्हाला ती नेहमी तीच असते. तो आमचा जास्तीत जास्त मोठं हे म्हणजे एकच देवकार्य म्हटलं तर सगळ्यात मोठं ते ब्राह्मण असतात, ते तिकडून येतात. पै म्हणून कुटुंबात त्यांच्याकडे 5 ब्राह्मण येतात आणि एक मुळकेश्वर म्हणतात, ते मुळा म्हणतात. त्यांचं तिकडे ते सेपरेट पान लावून त्याला ब्राह्मणासारखं त्यांना पण द्यावं लागतं. त्याच्या हातावर खोबरेल तेल देतात डोक्याला घालायला लावायला आणि म्हणजे त्याचा मान असतो ना तसा तो. आमच्याकडे जास्त करून म्हणजे सत्यनारायणाची पूजा कशा करतात लग्न झाल्यानंतर वगैरे, तसं आपल्याकडे कुमारिका वाढतात. म्हणजे 1 वर्षापासून 10 वर्ष 9 वर्षापर्यंत आपण हे करतो की नाही ते इथेच वाढतो. 5 पूर्वी आपल्यात याच्यापैकी आता इथे मिळत नाहीत कुमारी अक्वारणी. आता ते कुणी मिळाली तरी चालेल पण छोटी पाहिजे. का देव सगळ्यामध्ये असतो पण ते वाढायचे. आमची महालक्ष्मी कुलदेवी त्यांचा पहिला मान आणि नंतर आमची ग्रामदेवी भगवती. जेव्हा जेव्हा आम्ही भगवतीला जातो तेव्हा जायच्या अगोदर आम्ही आमच्या कुलदेवीकडे येऊन नारळ ठेवतो आणि त्याच्यानंतर आम्ही सुरुवात करतो. ही जी भगवतीचं देऊळ आहे त्याच्यात पायऱ्या आहेत. 1 2 3 4 5. पहिल्या पायरीवर देसाई यांनी बसायचं, दुसऱ्या पायरीवर देव मांजरेकरांनी बसायचं, तिसऱ्या पायरीवर मधल्या मजकर देसाईंनी बसायचं, चौथ्या पायरीवर प्रभूने बसायचं आणि 5व्या पायरीवर मांजरेकर म्हणून त्यांनी बसायचं. पूर्वजांनी आमच्या सगळ्यांनी कोजागिरी म्हणून इकडे गेली. त्या कोजागिरी दिवशी मला सप्तेश्वर देवळात जावं लागतं. तिकडे थोडीशी पूजा केल्यानंतर पालखी उत्सव असतो. पालखीला वगैरे त्या तिकडे ते आपले गावातले कोण कोण आहेत त्या पालखीप्रमाणे एक प्रदक्षिणा संबंध 5 देवळात काढावी लागते. ते देऊन झाल्यानंतर यथासांग जागराचा समारंभ झाला. त्याच्यानंतर गावची जत्रा भगवतीची त्या दिवशी मला यावं लागतं. आपल्या कुटुंबातर्फे 5 देवळांचे 5 नारळप्रमाणे तिकडे गारणी वगैरे घालून घ्यावी लागते. दसऱ्याचा उत्सव असतो हा घटस्थापनेपासून इथनं सुरू होतो. घटस्थापना अमावास्या असते त्या दिवशी महाजन मंडळी आणि सगळे आमचे गावचे जे कोण मानकरी असतात त्यांच्यामार्फत तिथं विधियुक्त पूजन केलं जातं भगवती मंदिरात. घटस्थापनेच्या दिवशी मला इकडे यावं लागतं. आपल्या घरात महालक्ष्मीच्या ह्याच्यात घट बसवावा लागतो म्हणजे तो तांबा वगैरे त्याच्यात आणि त्याचं सगळे पूजन झाल्यानंतर पहिली माळ चढवावी लागते. अशा 9 माळा असतात आणि दसऱ्याच्या अगोदर 2 दिवस तोरण जागर असतं. ते तोरण जागर इथं हे रवळनाथाचं मंदिर आहे त्या मंदिरातच करावं लागतं कारण दसऱ्याचा उत्सव हा रवळनाथ देवाचा असतो उत्सव. अष्टम ज्या दिवशी पडते दुर्गाष्टमी त्या दिवशी इकडे महाप्रसाद असतो देवीचा. त्या दिवशी इकडे साधारण आपल्या घरचे प्लस काही कोण आपल्या देवीचे वगैरे त्या दिवशी महाप्रसादाला येतात. फार लांबनं पण आले. कारवारवरनं येतात, मंगलोरवरनं येतात, कोकणातून येतात, कुठनं मुंबईवरून येतात आणि सगळ्यांना इकडे प्रसाद दिला जातो म्हणजे जेवण दिलं जातं.
दरवर्षी येतात आम्ही देव करायला. देवाचे आमचं कुलदेवता आहे ना, कुलदेवता म्हणून म्हणजे त्याच्यामुळे आमचं बरं झालेलं आहे. असं इकडे जिकडेच येऊन काही हेल्प करायचं आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी तरंग नेसवायचा कार्यक्रम असतो. रवळनाथ, भूतनाथ आणि देवी भगवती अशी 3 तरंग आहेत. ते देवी भगवतीचं असतं ते आमचे कुंभार समाज म्हणजे आम्ही घेतो. रवळनाथाचं आहे ते 4ही समाज आहेत ते घेतात, आणि भूतनाथाचं जे तरंग आहे ते न्हावी समाज आहे ते घेतात. दसऱ्याच्या दिवशी इकडे कौल प्रथा आहे. कौल प्रथा म्हणजे आपल्या घरात इकडे तुळशीच्या तिकडे तरंग येतात, आणि ही तरंगाची प्रोसेशन आपलं भगवती सप्तेश्वर पंचायतन ही 5 देवळापासून प्रोसेशन सुरू होतं. आणि तिकडनं ती सगळी वाजत गाजत तरंग आल्यानंतर पहिला कौल म्हणतात तो आमच्या देवघर फॅमिलीमध्ये, इकडे देवघरमध्ये पहिला कौल असतो. त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी मला सोहळं नेसून दसऱ्याची पूजा करावी लागते तरंगाची. त्याच्यामध्ये तरंगाचं सगळं पूजा झाल्यानंतर त्यांना तांदूळ वगैरे देऊन सार्वजनिक आपल्या देवघर मांजरेकरांचं गारणं असतं. गारणं झाल्यानंतर त्याच्यावर वारं, परॅप्स जसं कसं असेल त्याप्रमाणे वारं येतं. मला ज्यावेळी बाहेर येतं त्यावेळी मला काहीच कळत नाही. जे कोण समोर लोक असतात काय त्यांना जो कौल द्यायचा असतो तो मी कौल देतो, आणि तेव्हा अंगात जे काय होतं ते मला काहीच कळत नाही. मला कुठं उचलून नेतात, कुठं काय हे करतात, कोण पाणीला डोळ्याला मारतात, कोण भटजी घेऊन पाणी लावतात, ते मला काहीच कळत नाही. मी शुद्धी आल्यानंतर मला मग कळतं. असं इकडनं जसे गेले की मग पलीकडे दुसऱ्यांना संबंध गावात लोकांना त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी भरपूर इकडे देवीकडे गर्दी असते. त्या दिवशी ओट्या वगैरे भरायला येतात. फार पूर्वी असं ऐकिवात आहे की लोक म्हणत होती की ही सार्वजनिक, आणि पण मग तेव्हा ऑर्डर पण कोर्टात गेलेलं होतं ते प्रकरण, आणि कोर्टाने ऑर्डर पण दिलेली आहे की ही देवी यांची स्वतःची घरामधली देवी आहे आणि ही सार्वजनिक नाही आहे, यांच्या देवघरामधली देवी आहे. Everything is the Russian side. She is the person, the main power behind all this, according to me, is the goddess who's sitting there. She is the one who attracts us to get to this place, whatever it is. Everyone comes here is because of her. Karan, generally when I tell my friends, they get surprised. If you go and see other families, not a single family is now together. Even real brother and sisters, they don't see each other faces. And when I tell somebody that we all come here and we have a committee and we have this and that, people get amazed. They get shocked to hear kids, you are still together. Naturally you get attracted to coming here. So, and I always believe that though our Kuladevata is Mangesh Mahalakshmi and so is my husband's Mangesh Mahalakshmi, but we have our Gharchi Mahalakshmi.
So that has always drawn us here. Though when we come to Goa, we do go to Mangesh Mahalakshmi, but we've never ever skipped our Mahalakshmi. वी आर रिअली प्राऊड टू बी मांद्रेकर्स आणि एवढ्या हेरिटेजसारख्या हाऊसमध्ये आपल्याला यायला मिळतं, आपलं काहीतरी ते आहे, ह्यातच मला आनंद आहे. I am not a Saraswat, I am a Bengali, okay? So for me, coming all the way from Kolkata to this place in Mandre was an experience itself. And what charmed me the minute I landed here was the timelessness of the place. This place could be 1,000 years ago, 100 years ago, and it could be contemporary as well. Like there is this old world charm in the house. The outside Goa has developed so much. There's so much of stuff happening around, but inside here, everything stands still. I mean, there's not much of a change. There's still that old world charm which kind of gives you a lot of peace. When you sit in the house. That whole sense of oneness that this place gives all of us in the family, that I don't know. It's beyond words, as you say. I've always been aware of many of the traditions of our culture, but honestly, maybe not that connected to them. So this has been really a great experience to see what our traditions really mean, and really it was almost like a living history too, because of the historic nature of the house. I am a teacher of history, so for me this is like a history book. It's a living history for me. When I have quoted this whenever I've gone back and taught in my school, and I've said that some of these things you read about the Taj Mahal and you read about things which are more or less the same time, but here you have a living house where people are living in this house, where there's a temple in this house, where there's an aarti every day in this house. So this is history live for me. Of course, she is our guiding light, our guiding force, our I don't know, our karta dharta as you call it, and she's the one who's guiding us through all of this, our Mahalakshmi Devi. I'm there today because of her. Whatever I have, it's her. This is my Aradhya Devi. I'm born in Mandrekar family. No matter I'm married, I'm going to go to Guhagar for my husband's Devi Darshan. But my first thing here, no matter I have to go to Ambabai, it's same as Ambabai, but my first thing is here. I'm programmed for that, brought up with that belief, and I have to come here. देवीसाठी होतं ती ओढ आहे मला देवी हे विसरता कामा नाही कोण आज मी माझ्या पुढच्या जी पिढी आहे त्याला पण हाच देते काही ह्यांना सगळं विसरणार ह्याच्या कृपेने आहोत आम्ही. When you come to the house, there are times when you just sit in a corner in the evening, especially when it's dim and nice, and you visualize, like say 100 years back, this house still stood. It's still standing, and just the feeling that this was there before me and it's going to be there after me, and I feel blessed.